कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडीच्या माध्यमातून विजय मिळवलेले नूतन नगराध्यक्ष संदेश पारकर यांचा कुडाळमध्ये जंगी सत्कार करण्यात आला आहे। तुमच्या प्रेमामुळे मला कणकवली शहरामध्ये नगराध्यक्ष पद हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे। तुमच्या आशीर्वादामुळे मिळालेलं आहे आणि ती जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी एक जनतेचा विश्वस्त म्हणून त्या ठिकाणी मी पूर्ण करेन आणि या शहराला एका विकासाकडे नेण्याचा मी प्रयत्न माझ्या पद्धतीने त्या ठिकाणी करेन। खरं तर या सगळ्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करताय, खरं तर नेमकं काय बोलावं हा प्रश्न माझ्यासमोर आहे। कारण एखादं नाटक चालू असताना वेगवेगळ्या व्यक्तींना पाठ दिला जातो आणि तो पाठ प्रत्येकाला निभावावा लागतो। म्हणजे कोण नायकाच्या रूपामध्ये असतो, कोण खलनायकाच्या रूपामध्ये असतो, पण तो शेवटी माणूस असतो। पण त्याला तो जो काय अभिनय हा अभिनय त्याला त्या नाटकापुरतं त्या ठिकाणी करावा लागतो। आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या स्थितीमधलं मी आज जातो, ज्या राजकीय परिस्थितीमधलं मी जातो, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी मी सामोरं गेलो, काय त्या ठिकाणी मला ब्लेसिंग लोकांचे आशीर्वाद मिळाले आणि त्या ठिकाणी यश मिळालं। पण हे जरी सगळं सत्य असतं तरी ज्या आपल्याला राजकीय ज्या स्पर्धा आहे, आपल्या समोर जे आव्हान आहे, या आव्हानाला जर आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जायचं असेल तर स्वतःचं जनतेचं अस्तित्व आपल्याला राखायला पाहिजे। आपण लोकांमध्ये त्या ठिकाणी राहिलं पाहिजे। जनचळवळीमध्ये, लोकांच्या प्रश्नांमध्ये, अडचणीमध्ये जर आपण त्या ठिकाणी सातत्यानं राहिलो तर जनतेचा जो एक विश्वास आहे हा नेतृत्वाच्या बद्दल त्या ठिकाणी निर्माण होतो आणि मग त्या विश्वासावर, त्या आशीर्वादावर आपल्याला अनेक संध्या जर त्या ठिकाणी मिळू शकतात। राजकारणामध्ये मी गेली 30-35 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा अधिकचा काळ या क्षेत्रामध्ये आहे। अनेक सत्ता संघर्ष मी पाहिले, अनेक राजकारणामध्ये चढ उतार पाहिले, यश अपयश पाहिलं आणि या प्रत्येक सिंधुदुर्गातल्या राजकीय घटनांचा, या सगळ्या घटनांचा एक मी साक्षीदार आणि त्यामुळे मी कार्यकर्त्याला एवढंच सांगतो की आपण एका आत्मविश्वासाने, एका सन्मानाने त्या ठिकाणी काम करा। पण त्याचबरोबर ज्या पक्ष नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून असतो त्या नेत्यांची पण जबाबदारी आहे की माझा जो सामान्य कार्यकर्ता आहे तळागाळामध्ये त्याच्या काय अडचणी आहेत, त्याला त्या ठिकाणी काय यश त्या ठिकाणी मिळत
संघटना वाढवण्यासाठी तो कमी पडतो. त्या काळातली परिस्थिती मधुदंडोते साहेब होते किंवा बॅरिस्टर नागकर होते, त्यावेळीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे, फार मोठा फरक. आणि ती आयुध घेऊन जर आपण निवडणुकीच्या लढाईला जर सामोरे गेलो तर आपल्याला यश त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून आजच्या युगात जो बदल झालेला आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, तो बदल, ते पर्याय आपल्याला स्वीकारावे लागतील. आणि त्या ताकदीने जर आपण लढू शकलो तर कुठेतरी आपल्याला यश त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि म्हणून मी माझ्या नेत्याला सांगणे एवढं आहे की एवढे सगळे संघर्ष होऊन सुद्धा, एवढं सगळं पराभव पचून सुद्धा आजही तळागाळामध्ये माझा शिवसैनिक तितक्या ताकदीनं उभा आहे. त्याला नेतृत्वाबद्दल विश्वास आहे आणि त्यालाही वाटतं कधी ना कधी या प्रवृत्तीच्या विरुद्ध मी उभा राहील ठामपणाने आणि माझं नेतृत्व, माझा पक्ष मला मदत करेल आणि मी कुठेतरी यशस्वी होईल, हा विश्वास या माझ्या सामान्य शिवसैनिकांमध्ये आहे. मग त्या ठिकाणी आपल्याला नेमक्या काय उपाययोजना करायला लागतील, कशा पद्धतीने यश हे सातत्य टिकवावं लागेल. असता काळ जीवनामध्ये अनेक चढ उतार येतात, पण त्या चढ उतारामध्ये आपण ज्यावेळी आपण उंचावर असतो त्यावेळी आपण त्या सामान्य ज्या कार्यकर्त्यांना आपल्याला त्या शिखरापर्यंत घेऊन पोहोचवलंय त्याची किंमत आपण ठेवत नाही, त्याची किंमत त्या कार्यकर्त्याची ठेवत नाही. आणि म्हणून आपण चढावावर परत खाली उतारावर येतो आणि त्या उतारावर सुद्धा असताना जो कार्यकर्ता आपल्याबरोबर प्रामाणिक असतो त्याची तरी किंमत आज तरी त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्या कार्यकर्त्याचा आज तरी सन्मान झाला पाहिजे की तो आपल्या पक्षाच्या हितासाठी त्या ठिकाणी आपली भूमिका घेऊन लढतोय. उद्याच्या भविष्याचं आपलं भविष्य काय आहे याचा विचार न करता माझी पार्टी उभी राहिली पाहिजे, माझ्या पार्टीचं नेतृत्व उभं राहिलं पाहिजे, गावागावामध्ये ते उभं राहिलं पाहिजे, याच्यासाठी तो आपली एक भूमिका घेतो. तर त्या कार्यकर्त्याच्या कामाचं कौतुक, त्याला सन्मान हा त्या ठिकाणी पक्ष नेतृत्वाकडनं मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून जास्त वेळ घेता माझं असं म्हणणं आहे की जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर नव्या या सगळ्या जी स्थिती आहे त्या स्थितीचा विचार करून कोणीतरी नेतृत्वानं जबाबदारी ही स्वीकारली पाहिजे. आणि जो जरी जबाबदारी जर त्या नेत्याने जर स्वीकारली तर या सिंधुदुर्गामध्ये पुन्हा शिवसेनेचं वर्चस्व निर्माण व्हायला वेळ लागला नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.